खमंग काकडी ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते. आंबट गोड चवीची अशी ही खमंग काकडी अतिशय चवदार होते. नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या बऱ्याच व्ह्युअर्सनी मला खमंग काकडी कशी करायची ते विचारलं आहे. कारण आपण आपल्या अनुराधा चॅनलवर अनेक प्रकारच्या कोशिंबिरी दाखवल्यात, पण खमंग काकडी मात्र दाखवायची राहून गेली होती. म्हणून आज सगळे आपल्या व्ह्युअर्सकरता अगदी पारंपरिक पद्धतीने करण्यात येणारी आणि मुख्य म्हणजे कार्यालयामध्ये जशी चविष्ट होते की नाही खमंग काकडी, तशीच खमंग काकडी आपण करणार आहोत. खमंग काकडीला साहित्य काय लागतं तर अंदाजे 4-5 जण असतील तर 2 मध्यम आकाराच्या काकड्या घ्यायच्या, सालं काढायची आणि मुख्य खाऊन बघायची बरं का. काही वेळेला काकडी कडू निघण्याची शक्यता असते. सालं काढल्यानंतर त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे. जर तुम्हाला विळीवर किंवा सुरीवर जर काकडी चोचता येत असेल तर ती तशी चोचून घ्यायची, किंवा माझ्याकडे असं एक चॉपर आहे. या चॉपरमध्ये मी खमंग काकडीची किंवा कुठलीही भाजी जर मला बारीक करायची असेल चिरल्यासारखी तर ती मी याच्यात करते. साल काढलेली आणि तुकडे केलेली जी आपली काकडी आहे ती आपण ह्या चॉपरमधनं बारीक करून घेऊयात. आणि शिवाय काय लागतं आपल्याला तर दाण्याचा कूट आहे, लिंबू मुख्य लागतं, कोथिंबीर, ओलं खोबरं असेल तर उत्तमच, आणि फोडणी. चवीला साखर, मीठ अगदी नेहमीचेच आपले पदार्थ आहेत, परंतु हे सगळे एकत्र आल्यानंतर जी आपली काकडीची कोशिंबीर होते ती इतकी खमंग असते आणि म्हणूनच या काकडीच्या कोशिंबिरीला खमंग काकडी असं म्हटलं जातं. चला तर मग बघूयात आपण कशी खमंग काकडी करायची ते. आपण सगळे या चॉपरमध्ये काकडीचे बारीक बारीक तुकडे करून घेऊयात. कारण काय की मोठा जर आपण तुकडा टाकला करून घातला तर त्याचं जे ब्लेड असतं की नाही त्याच्यामध्ये नेमका तो तुकडा अडकतो आणि आपले सारख्या आकाराचे तुकडे होत नाहीत. आहे की नाही, आपल्याला हवी तशी अगदी बारीक आपली काकडी चोचली गेली. ही सगळी काकडी आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपली काकडी बारीक करून झाली, त्याच्यात आपण थोडंसं मीठ घालणार आहोत आणि मीठ घालून एक 15-20 मिनटं आपण काकडी ठेवून देणार आहोत. आता आपल्याला वेळ नाही आहे म्हणून आपण काय करणार की अशी काकडी हलवून घेणार आणि एक 4-5 मिनटं ठेवणार. त्याच्यामुळे काय होईल, काकडीला सगळं पाणी सुटेल आणि पाणी सुटलं की ते आपण जी काकडी आहे ती घट्ट पिळून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आपले सगळं काकडीचं जे पाणी आहे ते पिळून घेऊयात. त्याच्यामुळे काय होतं की काकडीला पाणी सुटत नाही. सगळं आपण काकडीतलं पाणी पूर्ण पिळून घेतले. हे जे काकडीचं पाणी आहे हे प्यायलासुद्धा छान लागतं. ह्याच्यामध्ये थोडीशी मिरपूड घालायची म्हणजे अतिशय चविष्ट लागतं. याच्यामध्ये आपण पहिल्यांदा थोडंसं मीठ घातलं, त्यामुळे आणखीन आता काही आपण मीठ घालायची आवश्यकता नाही आहे. चवीला आपण साखर घालणार आहोत, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं ओलं खोबरं. मी ओलं खोबरं किसून घेतले बरं का. आणि आपण जी ही फोडणी केली होती मिरची, कढीलिंब आणि जिरे, मोहरी आणि हिंग, ती फोडणी आपण आता या आपल्या काकडीत घालणार आहोत. आपण चव बघायची. अंदाजे या 2 काकडींना आपल्याला 1 लिंबाचा रस पुरतो. हा लिंबाचा रस. समजा जर आपल्याला कमी वाटला तर आपण आणखीन घालून घेऊ शकतो. ज्या वेळेला आपल्याला काकडीची कोशिंबीर करायची असते तेव्हा इतपत काकडीची कोशिंबीर म्हणजे हे सगळं साहित्य घालून ही काकडीची कोशिंबीर करून आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि अगदी वेळेवर त्याच्यामध्ये अगदी म्हणजे ज्यावेळेला आपण वाढतो त्यावेळेला अगदी वेळेवर याच्यात दाण्याचा कूट घालायचा. याला कारण असं की जर आपण आधीच दाण्याचा कूट घालून ठेवला तर आपली जी काकडीची कोशिंबीर असते ती पांढरट रंगाची होते, कारण हा जो कूट असतो की नाही हा ओलसर होतो. ह्याच्यात अंदाजे आपण 2 चमचे दाण्याचा कूट घातलेला आहे. आपल्या आवडीप्रमाणे, काही जणांना जास्त दाण्याचा कूट आवडत नसेल तर त्यांनी कमी घातला तरीसुद्धा चालू शकतो, पण अगदीही कमी घालून त्याची चव काही छान येत नाही. असा आपला सगळा दाण्याचा कूट, ओलं खोबरं, फोडणी, लिंबाचा रस सगळा एकत्र झाला. पण मला थोडासा लिंबाचा रस कमी वाटतो आहे म्हणून मी आणखी लिंबू आपण त्याच्यावर पिळणार आहोत. आपण फोडणीत मिरची घातली आहे, पण समजा जर आपल्याला हवी असेल तर ज्यावेळेला आपण काकडी आपल्या चॉपरमधनं काढतो त्याच वेळेला 1-2 मिरचीचे तुकडे काकडीबरोबर घातले
आणि तेही काकडीबरोबरच बारीक केले तरीसुद्धा या आपल्या कोशिंबिरीला छान चव येते. अशी ही आपली खमंग काकडी मस्त झाली आहे, सगळ्यांना आवडेलच. फक्त खमंग काकडी करताना आणखीन एक मी तुम्हाला एक छान टिप सांगते. काय होतं की बऱ्याच वेळेला आपण हे असं सगळं एकत्र करतो आणि फ्रीजमध्ये ठेवून देतो, पण त्या काकडीला पाणी सुटतं आणि मग दाण्याचा कूट घातलेला असेल किंवा बाकीच्या गोष्टी घातलेल्या असतील तर ती आपली काकडी ती खमंग काकडी दिसायला जरा अशी पानसट दिसते. म्हणून मग काय करायचं, अतिशय छान अशी मी टिप तुम्हाला सांगते की काकडीमध्ये मीठ घालून बाजूला ठेवून द्यायची, फोडणी करायची. त्या फोडणीमध्ये आपल्याला साधारण अंदाज असतो, दाण्याचा कूट, ओलं खोबरं, चवीला साखर, कोथिंबीर हे सगळं घालायचं आणि ते एकत्र करून एका वाटीत ठेवायचं. ज्यावेळेला आपण आपली खमंग काकडी वाढायला घेतो त्यावेळेला काय नाही, फक्त काकडीतलं पाणी घट्ट पिळायचं आणि एक छान बाऊलमध्ये आपली काकडी काढून घ्यायची, पिळलेली काकडी काढून घ्यायची आणि त्याच्या आधी दाण्याचा कूट, ओलं खोबरं आणि फोडणी तयार केलेली असेल ती त्याच्यामध्ये घालायची. आहे की नाही, किती झटपट होईल आणि मुख्य म्हणजे एकदम छान अशी आपली ही काकडीची कोशिंबीर. चवीला तर छान होईलच पण दिसेलसुद्धा सुंदर. अशीच दह्यातली काकडीसुद्धा छान लागते बरं का. त्याचा व्हिडिओ आपण पूर्वी अपलोड केला आहे. आणि त्या कोशिंबिरीमध्ये थोडीशी चवीमध्ये बदल होण्याकरता आपण एक पाव चमचा मोहरीची डाळ घातली. तो आपला कोशिंबिरीचा व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. अशा वेगवेगळ्या कोशिंबिरीचे प्रकार बघण्याकरता आणि पारंपरिक आणि चविष्ट पदार्थ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला आणि तसंच इंस्टाग्राम बघायलासुद्धा विसरू नका. मेजवानी वेजवानी पुस्तकाची ऑफर आहे, तीसुद्धा लक्षात ठेवा. धन्यवाद.